नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत चवळीची पालेभाजी. तर यासाठी इथे एक चवळीची जुडी घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला ती निवडून घ्यायची आहे. कोवळी देठं घ्यायची आहेत आणि बाकीचं आपल्याला देठं टाकून द्यायची आहेत. हे बघा या पद्धतीने तेही आपण निवडून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक 2-3 पाण्याने आपल्याला ही स्वच्छ धुवायची आहे. कारण कोणतीही पालेभाजी करताना स्वच्छ धुणं खूप गरजेचं आहे. पालेभाजीला खूप माती असते आणि आता ह्या पाण्यामध्ये खाली ती माती राहते, म्हणून आपण हे 2-3 पाण्याने धुणं गरजेचं आहे. पाणी बदलणं गरजेचं आहे. आता आपण ही चाळणीत काढून घेऊया आणि पुन्हा एकदा नळाखाली स्वच्छ धुवून हे पाणी आपल्याला निथळत ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने ही चिरून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण लसणाची फोडणी देणार आहोत. तर या 7-8 पाकळ्या लसूण बारीक चिरून आपल्याला घालायचं आहे आणि साधारण लालसर करून घ्यायचं आहे. लसूण करपू नाही द्यायचा. पालेभाजीला फक्त लसणाचीच फोडणी लागते. तर इथे मी हे 2 कांदे बारीक चिरून घातलेले आहे. हिरव्या मिरच्या इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आणि आता आपल्याला कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. पालेभाजीसाठी कांदा जरा जास्तच लागतो. आणि ही भाजी आपण जी चिरून घेतलेली आहे ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. ही दिसायला जरी तुम्हाला जास्त दिसली असते तरीसुद्धा शिजल्यानंतर ही खूप कमी होते, म्हणून आपण हिच्यामध्ये मीठ घालायची घाई नाही करायची. मीठ आपण थोडं नंतर घालूया. ही जेव्हा आळते त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर हे बघा ही आता कशी कमी झालेली आहे. तर छान परतून घेऊया. आणि आता आपल्याला त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायची आहे. अगदी झटपट होणारी अशी ही भाजी असते आणि पौष्टिक असतात पालेभाज्या. तर हे बघा ह्याच्यावर झाकणही ठेवायची गरज नाही. हे सर्व पाणी आपल्याला सुकू द्यायचं आहे. आणि हे वरून ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. तर हे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर आवडली असेल ही रेसिपी तर लाईक करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब जरूर करा.